वाटतं आज जास्तच खर्च होणार आहे उद्याच्या प्लॅनिंगसाठी. काय पाहिजे काय वाटतं आता जास्त खर्च होणार असं वाटतं ना? खर्च खूप होणार, उद्या पण आपल्याला खर्च करायचा आहे, त्यामुळे आपण आज काय. तर नमस्कार मंडळी, रामराम. मी अमित आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या एका नवीन भागामध्ये. तर मंडळी आत्ता आम्ही चाललेलो आहोत, म्हणजे तुम्ही बघा भाईदासुद्धा आहे माझ्यासोबत आहे आणि आम्ही दोघेजण चाललो आहे आता बाईक सर्व्हिसिंग करायसाठी. नाही, भाईदाची करायची आहे, माझी सर्व्हिसिंग झालेली आहे ऑलरेडी. म्हणजे आता आम्ही चाललेलो आहोत एका गॅरेजमध्ये थोडंसं गाडीचं काम करायचं आहे, कारण की आम्ही आता उद्या जाणार आहोत एका वेगळ्या ठिकाणी. सरप्राईज असेल थोडासाठी तुमच्यासाठी तरी. तर आम्ही तिकडे जाणार आहोत. तर बघूया आता बाईकमध्ये काय काय खर्च येतो, आपल्याला कुठपर्यंत गाडी साथ देते सगळं. आणि उद्या आपण काय काय एक्सप्लोअर करणार आहोत, काय काय बघणार आहोत, कोण कोण आमच्यासोबत असणार आहे, हे सगळं आम्ही उद्याच्याच भागामध्ये मी तुम्हाला सगळं दाखवेन. आजचा भागात छोटासा प्रोमो म्हणून टाकेन. चला जाऊ भेटूया पुढे गॅरेजमध्येच. तर मंडळी आता आम्ही पोहोचलो भांडूप पोलीस स्टेशनच्या इथे गॅरेजवाल्यांमध्ये. म्हणजे इकडे मागे माझ्या पूर्ण सगळे गॅरेजवालेच आहेत आणि आम्ही तिथे पोहोचलो आहे. एकाला आम्ही विचारलं तर टायरचा इश्यू आहे आणि हा जो टायर आहे ना तो ब्रेक मारल्यानंतर तो वायबलिंग होतो, म्हणजे पूर्ण हालतो. तर कशामुळे ते आम्ही एका गॅरेजवाल्याला विचारलं, पण तो बोलला की टायर गेला आहे म्हणून. नंतर पुढे आम्ही पंचरवाल्या तिथे आलो मागे, त्याला सुद्धा विचारला की टायर गेला आहे म्हणून. आता बघूया, टायर एक्सचेंज करायला लागेल. 1800चा बोलत आहे. वाटतं आज जास्तच खर्च होणार आहे उद्याच्या प्लॅनिंगसाठी. काय पाहिजे काय वाटतं आता जास्त खर्च होणार असं वाटतं ना? खर्च खूप होणार, उद्या पण आपल्याला खर्च करायचा आहे, त्यामुळे आपण आज काय टायर चेंज नाही करत आहे. आता आपण सेफली ड्राईव्ह करू नक्की. हां, बाईला सेफली ट्राय करतो. खूप भारी, म्हणजे आम्ही दोघांनी खूप सेफली ट्राय केलेली आहे अगोदर. आमच्या दोघांचे झालेच सुद्धा ॲक्सिडेंट होऊन सेफली. अजूनपर्यंत आम्ही पडलो नाही ॲक्सिडेंट होऊन सुद्धा. तर बघूया आज. पडलं तरी सांगत नाही आम्ही कोणाला. बघूया आता काय रे, 4 बाईक आपल्याला न्यायच्या आहेत फिरायसाठी. आता काय होतं माहीत नाही, बघूया पुढेच. मग चला भेटूया पुढे. तर मंडळी आत्ता आम्ही आलेलो आहोत इथे वॉशिंग सेंटरच्या इथे आणि तुम्ही माझ्या मागे बघत असाल सगळे गाड्या धुतात आणि आम्ही सुद्धा आता आमची गाडी धुवून कुठे जाणार. म्हणजे आता उद्या जायचं आहे म्हटलं ते गाडीला सुद्धा नवीन चकाचक केलं पाहिजे ना, नाहीतर तिला पण वाईट वाटेल. म्हणून आम्ही आता मस्त आहे की तिथे धुणार, आंघोळ करणार आणि घेणार आणि मग उद्या आपण भेटूयात. चला. तर मंडळी आम्ही आता गाडी वॉशिंग करून गाडी चकाचक करून पुन्हा आलो गॅरेजमध्ये. म्हणजे मी अगोदर इथे काम करायचो, म्हणजे खालची पहिला गॅरेज होता दादाकडे का, आणि आता मी त्याच्याकडे आलो आहे. दादा तिकडे समोर आहे. बघूया आता सांगते तू. तर मी एका ठिकाणी विचारलं तर एका काय बोलतो, टायरवाला बोलला की टायर गेला आहे म्हणून. दुसरीकडे विचारलं तर बोलला की टायर गेला आहे. तिसऱ्या टायरवाला विचारलं तर बोलला नाही की टायरचा इश्यू नाही आहे, म्हणजे ते बेरिंगचा इश्यू असेल तुम्ही गॅरेजला दाखवा. पुन्हा मग मी बोलतो आता ट्रस्टवाला गॅरेजवाला आता एक चौकीत आणि मी ते कामसुद्धा केलं अगोदर. तो मी आलो मग इथे आणि मग आम्ही चेक करतो आता. बघूया, आय थिंक बेरिंगचा इश्यू आहे. माझा पहिला डाऊट बेरिंगच होता, पण तरीसुद्धा बोलतो बघूया आपण चेक करू. तो आता चेक करतो आहे. इसके बाद नहीं हमारा मर्जी लाऊं यार. तर मंडळी दादाला विचारलं मी आता गॅरेजमध्ये दादाला, तर तो बोलला की आपलं व्हील आउट आहे म्हणून आणि व्हील आउटसाठी आपल्याला अलामेंटवाल्याकडे जावं लागेल. तर बघूया आता काय ते. माझं तर बेरिंगचा इश्यू वाटत होता, पण आता दादा बोलला की व्हील थोडंसं आउट आहे साईडला, मग तिकडे जाऊन पाहूया काय होतं ते. तर मंडळी तुम्हाला सांगायला असं वाटतं की अगोदर सांगतो मी तुम्हाला की मी अगोदर गॅरेजमध्ये कामाला होतो आणि आमचा गॅरेज पहिल्या खाली होता. म्हणजे मी जास्त नाही, फक्त 15 दिवसच काम केलं स्कूटीमध्ये आणि जास्त करून मी ती गाडी चालवायचो सोयीवाली. आता इथं बंद पडली, मग तीच गाडी मी चालवायचो नेहमी आणि रिपेरिंगसाठी खूप गाड्या यायच्या. मी त्यामुळे स्कूटी थोड्याफार व्यवस्थित रिपेअर करतो व्यवस्थित. आणि तसं तर मी कोर्ससुद्धा केला आहे, त्याच्यामुळे काही इश्यू नाही आहे. नंतर तर आता भाईदा वैतागलासुद्धा आहे, सगळे आम्ही वैतागलो आहे. खरं तर आम्ही मगापासून फिरतो आहेच. पुन्हा मला जायचं आहे एका मित्राकडे आणि हां आधीसुद्धा आला लग्नाला आहे का, आणि आधीचा तो मुळका एक ह्याच्यामध्ये होता, आपल्या ब्लॉकमध्ये होता. तो आला लग्नाला, त्यालासुद्धा आपण पिकअप करायचं आणि आपण घरी घेऊन जायचं. तर दादा थोडा बिझी आहे, तुम्ही बघत असाल तिकडे दादा थोडा बिझी आहे, दुसऱ्या गाड्या खूप आहेत. तर आता मलाच माझे कौशल्य दाखवायला लागणार, स्किल दाखवायला लागणार. त्याच्यामुळे मी आता उतरतो मैदानातच, मैदा पकडत कॅमेरा. चला.
तर मंडळी हा जो बघत असाल तुम्ही तर हा टेन्थला काय इंजिनच्या खाली असतो जो आपला ऑइल काढत असतो ना तो वाला आहे. आणि हा आपण काढल्यानंतर याला क्लीन करत असतो कारण त्याच्यामध्ये थोडेसे ते मेटॅलिक जे कण असतात सगळे आटलेले असतात ते साफ करून लावतो दाखवतो. अरे एवढं काळं काळं काय रे? ते ऑइल आहे कारण जास्त गाडी तुम्ही हे केलीस ना रिमटोनिंग देत असते आणि ते काय नाही तू असं नंतर जरी ऑइल टाकलं त्याच्यामध्ये तरी ते पूर्ण काळच होणार आहे. अच्छा, काळं का होतं पण? आता ऑब्विसली होणारच, यूज होतं ते सारखं गाडी गरम असते अच्छा, त्यामुळे ते काळं होऊन जातं. मग काय? हां, ऑइल कधी चेंज करतो आपण? ऑइल आपण प्रत्येक किलोमीटरवरती असतं किंवा मग किलोमीटर नसेल तर मग दिवसांवरती असतं. साधारण पहिली सर्विस आपण 500 ते 1000 याच्यामध्येच करायची. त्याच्यानंतर मग 1000 करायची आपण 6 महिन्यांची ॲटलिस्ट केली पाहिजे सर्विस बिकॉज गाडीची लाईफ जी आहे ती चांगली व्यवस्थित आहे. कसं कळतं ऑइल चेंज करायचं ते? सांगितलं ना 6 महिन्याचा ब्रेड असतं किंवा 1000 किलोमीटर किंवा 1500 किलोमीटर चेंज करू शकतो. अच्छा, आता हे व्यवस्थित साफ करायचं मेटॅलिक पण वगैरे नंतर मी आता आत्तापर्यंत कधी केलं नाही. आता म्हणजे पहिल्यांदाच करतो फायद्याचं हे. म्हणजे मी BS6च्या गाड्या केल्या नाही. BS6 आणि BS4 त्याच्या अगोदर मी होतो गॅरेजमध्ये. त्याच्या अगोदर माझं सर्व्हिस सेंटरमध्ये सुद्धा होतो मी टाटामध्ये. त्यानंतर मी सोडून दिलं व्यवस्थित. माझा इंटरेस्ट केला जाते. आता मला जास्त इंटरेस्ट आहे तो फिरण्यामध्येच आहे पण मी कधी करतो. जास्त राईड नाही करायचं नाही त्यातून ऑइल दिली. आता आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये मोटूचा प्रमोशन करत नाही आहे मी सांगते. गाडीच्या लाईफसाठी चांगली असतात आपल्याला म्हणजे 40 ऑइल टाकायला असतो बाईकवर. मोस्ट ऑफ द मी पण हेच टाकतो ऑइल. आपण पूर्ण ब्लॅक करणार. हे किती लावून 350ला पडलं ना? हां 350ला पडलं. खूप सारे ब्रँड 1 लिटर आहे. 350चं. शेल ऑइलमध्ये सुद्धा होतो मी. त्याच्यामध्ये कुपन पण आहे वाटतं. दाखव कुपन, दाखव. कॅश कुपन आहे हे मला दे. ते आपण देऊ शकतो. हां ठीक आहे. म्हणजे डिपस्टिकमध्ये आता आपण पूर्ण ऑइल काढलेलं आहे. तुम्ही चेक करताना पण यातूनच चेक करता. त्याच्यामध्ये मॅक्सिमम आणि मॅक्स असं दिलेलं असतं पूर्ण मॅक्सिमम मॅक्स. तर मंडळी आता आम्ही आलेलो आहोत आमच्या गाड्या धुवासाठी. भाईदाची गाडी तर धुवून झाले. तिकडे आधी त्याची गाडी धुतोय MS आणि इकडे मी प्रमोदची गाडी धुतोय कारण माझी गाडी नाही आहे. कारण माझी गाडी होती ती मी विकले बिकॉज ती जास्त एव्हरेज देत नव्हती मला आणि फार म्हणजे गावी जायसाठी 500 रुपयाचं पेट्रोल लागलं. मी 1400चं पेट्रोल टाकून गावी गेलो त्याच्यामुळे मला त्या रागामध्ये तिला विकून टाकली. आणि आता दुसरीकडे गेले पण ती व्यवस्थित चालते छानपैकी. तर आधी मी वॉशिंग सेंटरमध्ये नाही गेलो मुद्दा म्हणून नाही गेलो. तर वॉशिंग सेंटरमध्ये फार गर्दी होती आणि कंटाळा येतो तिकडे गेलं की आणि पैसे पण जास्त जातात. मग आपला आपण स्वतःच करावा. तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.